तुम्ही हे कधी केले का? डॉक्टरांनी 3 दिवस किंवा 5 दिवसाचा अँटीबायोटिक कोर्स केला आहे आणि तुम्ही 2 दिवसामध्ये बंद केलाय. ही खूप मोठी चूक आहे. ज्यावेळेस तुम्ही अँटीबायोटिक सडनली कोर्स पूर्ण न करता बंद करता, त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये काही बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू जिवंत राहतात आणि नेक्स्ट टाइम जर तुम्ही हे अँटीबायोटिक परत वापरलं तर ते बॅक्टेरिया त्या अँटीबायोटिकला रिस्पॉन्स देत नाही. तर यालाच आपण म्हणतो अँटीबायोटिक रेजिस्टन्स. तुमची एक छोटी चूक पण तुम्हाला भविष्यासाठी किंवा फ्युचरसाठी खूप जड जाऊ शकते. त्यामुळे डॉक्टरांनी जो 3 किंवा 5 दिवसाचा कोर्स दिलेला आहे अँटीबायोटिकचा, तो पूर्ण करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानेच अँटीबायोटिक घ्या. WHO ने पण यावर वॉर्निंग जारी केलेलं आहे. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पण या गोष्टीवर प्रकाश इथून मागे भाषणांमध्ये टाकलेला आहे. तर हा खूप सिरियस थ्रेट आहे पूर्ण जे जगातलं पॉप्युलेशन आहे त्यासाठी. तर त्यामुळे अँटीबायोटिक जपून वापरा, सल्ल्याने वापरा आणि जेवढा कोर्स दिलेला आहे तो पूर्ण करा आणि स्वतःचं तसेच आपल्या परिवाराचं जे फ्युचर आहे ते सेव्ह करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.